नमस्कार मंडळी, पहिल्या 2 व्हिडिओला आपण प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे। रानभाज्यांची ओळख भाग 1 आणि रानभाज्यांची ओळख भाग 2, आणि त्यामुळे आपण असा माहितीपूर्ण असा नवीन आणि नाविन्यपूर्ण भाग घेऊन आलोय। रानभाज्यांची ओळख भाग 3 हाही आपल्याला बघायला आवडेल। तर या भागामध्ये विशेष करून आपण पावसाळ्यातील आरोग्यवर्धक रानभाज्या ॲड केलेल्या आहेत। तर असा हा भाग सुद्धा आपल्याला नक्कीच आवडेल। तर असा नाविन्यपूर्ण भाग आपण बनवलेला आहे। या भागामध्ये आपण पावसाळ्यातील जे आरोग्यवर्धक रानभाज्या आहेत त्या ॲड केलेल्या आहेत। तर अधिक वेळ वाया न घालता आपण बघूया पुढची रानभाज्या एक खाफरकुटी। या खाफरकुटीला काही ठिकाणी पुनर्नवा म्हणतात, काही ठिकाणी वसू म्हणतात। तर असे अनेक ठिकाणी त्याचे वेगवेगळे नाव आहेत, आमच्याकडे मात्र खाफरकुटी म्हणतात। तर याचे 2 प्रकार पडतात, एक सफेद खाफरकुटी आणि दुसरी लाल रंगाची खाफरकुटी। तर लाल रंगाची खाफरकुटी विशेष करून मूत्रविकारामध्ये, किडनी विकारामध्ये, रक्त शुद्धीकरणामध्ये आपल्याला खायची आहे। याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला लोह मिळतं, कॅल्शियम मिळतं आणि रक्त शुद्ध होतं। किडनीचे विकार असतील, किडनीसुद्धा शुद्ध होते आणि आपल्याला यापासून मोठ्या प्रमाणामध्ये नैसर्गिक गुणधर्म मिळत असतात। तर अशी ही खाफरकुटी आपण पाहिली। त्यानंतर मित्रांनो पुढची रानभाजी आहे शिंदळ माकड। शिंदळ माकड ही भाजी आपल्याला या प्रकारे दिसते। याला काही ठिकाणी नडक साबर, शिंदळ माकड असं म्हणतात। तर ही शिंदळ माकड विशेष करून पित्त विकारासाठी आपल्याला खायची आहे। ही भाजी जर आपण 15 दिवस खाल्ली तर वर्षभर आपल्याला पित्त होत नाही। अशी ही शिंदळ माकड किंवा शिंदळ अशी रानभाजी आपल्याला पावसाळ्यातच बघायला मिळते। त्यानंतर पुढील रानभाजी आहे गोयची कंद किंवा चाई कंद किंवा याला मटारूही म्हणतात। काही ठिकाणी चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये याला मोमनारू म्हणतात, कोकणामध्ये याला चिल देखील म्हणतात। तर अशा अनेक नावाने ओळखली जाणारी ही रानभाजी गोयची कंद। ही गोयची कंद जर पाहिली तर याचं जे कंद असतं आणि पानं असतात, ही पानं आपण याची भाजी म्हणून खात असतो। तर याचं कंद हे आपल्याला वर्षभर सुप्त अवस्थेमध्ये बघायला मिळतं आणि मे महिन्यामध्ये जी गार हवा सुटते, या गार हवेमध्ये हेचं जे वेल आहे ते वरती येतं आणि पसरायला सुरुवात होते। तर अशी ही रानभाजी गोयची इतर 7 महिने ही सुप्त अवस्थेमध्ये असते, म्हणजे अगदी जमिनीत असते, याचं कंद सडत नाही। तर अशी ही वर्षभर आपल्याला ही खायला मिळू शकते। परंतु 1 जून ते 30 ऑक्टोबर या कालावधीमध्ये हिचा जो कालावधी आहे हा वरण्याचा कालावधी आहे आणि त्यामुळे या कालावधीमध्ये ही भाजी खाऊ नये असं म्हणतात, कारण हिची चव सुद्धा थोडी वेगळी लागते आणि हिचा वरण्याचा कालावधी असल्यामुळे ती खाऊ नये असं म्हणतात। त्यानंतर ही भाजीची चव जर पाहिली तर अगदी मटणासारखी लागते आणि त्यामुळे आमच्याकडे विशेष करून आदिवासी बांधव आवर्जून लावतात आणि आवर्जून खातात। त्यामुळे या भाजीला आदिवासींचा बटाटा असंही म्हणतात। तर अशी बहुगुणी अशी रानभाजी, हिचं आपण आयुर्वेदिक महत्व बघूया। ही रानभाजी विशेष करून महिलांच्या जेवढ्या काही मासिक पाळी संदर्भामधील तक्रारी असतील, अगदी श्वेतप्रदर असेल किंवा अति पाणीदान असेल, पिवळं प्रदर असेल किंवा खूप रक्तस्राव होणे किंवा अनियमितता असेल पाळीमध्ये, तर हे सर्व दोष या भाजी खाल्ल्यामुळे बरे होतात आणि त्यामुळे आमच्या आदिवासी बांधवांच्या भुजळमध्ये किंवा शेताच्या बाहेर जी वडांग असते याच्यावर 100% आपल्याला लावलेली दिसते। ही भाजी आपल्याला बाजारामध्ये सुद्धा मिळते। सुरगाणा असेल, पेठ असेल, इगतपुरी असेल, त्याचप्रमाणे बागलान असेल किंवा कळवण असेल, अशा तालुक्यामध्ये आपल्याला ही भाजी बाजारात सुद्धा उपलब्ध होते आणि विशेष करून कोकणामध्ये तर आपल्याला ही भाजी मुबलक प्रमाणामध्ये ही कोकणामध्ये आपल्याला उपलब्ध होते। अशी ही रानभाजी मटारू किंवा मोमनारू किंवा चाई कंद अशा अनेक नावाने ओळखली जाणारी रानभाजी। याचे जर प्रकार पाहिलं तर 4 प्रकार बघायला मिळतात। त्यातला पहिला प्रकार हा आहे लाल पानांचा असलेला। हा जमिनीत वरतो आणि याचं वेल हे वरती पसरत असतं आणि अशी ही रानभाजी ही लाल दिसायला असते, हिचं कंद सुद्धा लाल असतं। तर ही विशेष करून ज्या महिलांच्या मासिक पाळी संदर्भामधील तक्रारी असतील त्याच्यासाठी ही खायची आहे। दुसरा आहे मटारू। मटारू हे कंद जमिनीत लावावं लागतं आणि याचं वेल वरती पसरतं आणि याला फळं वरती लागत असतात। तर हे फळं आपण खातो, बटाट्यासारखी याची भाजी खूप छान लागते। विशेष करून जे डायबिटीज असणारे जे व्यक्ती आहेत ते ही भाजी इझिली खाऊ शकतात, कारण ही शुगर फ्री आहेत आणि त्यामुळे डायबिटीज असणाऱ्या व्यक्तींसाठी सुद्धा ही गुणकारी अशी रानभाजी आहे। त्यानंतर तिसरा जो प्रकार आहे तो आहे कडूकंद। कडूकंद दिसायला सेम गोयची सारखा दिसतो आणि चवीने मात्र खूप कडवट असतो आणि त्यामुळे याची भाजी ही वेगळ्या पद्धतीने बनवतात, तोही व्हिडिओ आपण नंतर बघणार आहोत। तर असा हा कडूकंद। आणि तिसरा जो प्रकार आहे तो जमिनीत पण वरतो आणि याला वरती सुद्धा वेलाला सुद्धा फळं लागतात। तर असा हा मटारूचा चौथा प्रकार। हा सुद्धा गुणधर्माने सेम, फक्त याचा प्रकार आहे की हा जमिनीत पण वरतो
आणि वरती पण फळं लागतात। तर अशी बहुगुणी रानभाजी गोईची वऱ्हाकंद, चिलकंद किंवा मोमनारू किंवा चाईकंद अशा अनेक नावाने ओळखली जाणारी ही रानभाजी विशेष करून आमच्या आदिवासी बांधवांची आवडीची रानभाजी आहे। त्यानंतर पुढची रानभाजी आहे कडक शापू किंवा मिरगी। तर अशी आपल्याला या ठिकाणी आपल्याला ही बघायला मिळते ही रानभाजी कडक शापू। तर ही अशी दिसायला असते कडक शापू किंवा मिरगी। तर याची प्रकार नसल्यामुळे ही भाजी आपल्याला चूक ओळखता येते, अगदी लहान मुलं सुद्धा ओळखू शकतात। तर अशी दिसायला असते ही भाजी आणि अगदी उंची कमी असते या भाजीला आणि त्यामुळे ही भाजी आपल्याला सहजगत्या ओळखता येते। अगदी आपल्याला 1 ते 2 महिना ही भाजी मिळत असते। अशी कडक शापू किंवा मिरगी ही सुद्धा भाजी आपल्याला रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी खायची आहे। त्यानंतर मित्रांनो पुढची रानभाजी आहे मोरशंडा। तर मोरशंडा ही भाजी बघा अशी दिसायला आहे। ही भाजी सुद्धा विशेष करून आपल्याला पावसाळ्यातच खायला मिळते। अशी याचं खूप छान असं एकाच ठिकाणी अगदी जागा फिक्स असते या भाजीची, एकाच ठिकाणी असं त्याचं रोपटं असतं आणि तिथेच आपल्याला एकदा बघून आलो की दरवर्षी आपल्याला ही भाजी फिक्स ठिकाणी बघायला मिळते आणि तिथून आपल्याला पटकन अवेलेबल होते। तर अशी कोवळी शक्यतोवर भाजी घ्यायची असते, कारण निबर थोडी कसकस वाजते आणि शिजत नाही। तर अशी कोवळी भाजी शक्यतोवर घ्यायची आहे आणि खायलासुद्धा रुचकर अशी भाजी आहे। विशेष करून पोटाच्या विकारासाठी आपल्याला ही भाजी खायची असते। मित्रांनो पुढील रानभाजी आहे आंबाडी किंवा आंबाडा अशा अनेक नावाने ओळखली जाणारी ही रानभाजी आहे। याचे सुद्धा 3 ते 4 प्रकार पडतात। चारही प्रकार आपण भाजी म्हणून खातो। तर अशी आंबाडी किंवा आंबाडा ही दिसायला असते ही भाजी। ही विशेष करून श्रावण महिन्यामध्ये आपल्याला खायची असते ही भाजी। श्रावण महिन्यामध्ये आपली जी पाचकता कमी झालेली असते ही पाचकता वाढवण्यासाठी ही भाजी आपल्याला खायची असते, कारण ही भाजीची चव जी आहे ती आंबट आहे। या भाजीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सायट्रिक ॲसिड असतं आणि त्यामुळे आपली पाचकता ही भाजी वाढवत असते। तर अशी आंबाळा किंवा आंबाडी ही भाजी आपल्याला विशेष करून पावसाळ्यामध्ये खायला मिळत असते। त्यानंतर मित्रांनो पुढची रानभाजी आहे खुरसाणी किंवा खुरासणी किंवा कारळे अशा अनेक नावाने ओळखली जाणारी ही रानभाजी सुद्धा आपल्याला ऑगस्ट ते सप्टेंबर महिन्यामध्ये खायला मिळत असते। तर अशी ही भाजी आपल्याला विशेष करून पोटाच्या विकारासाठी, त्याचप्रमाणे लोहासाठी आणि पचनशक्ती सुधारवण्यासाठी ही भाजी खायची असते। तर सगळ्यांच्या परिचयाची असलेली ही भाजी खुरसाणी किंवा खुरासणी ही विशेष करून ही भाजी खाल्ल्यामुळे आपल्याला पचनशक्ती आपली सुधारत असते। त्याचप्रमाणे पावसाळी घटक किंवा याला नैसर्गिक घटक आपल्याला या भाजीपासून मिळत असतात आणि विशेष करून ही भाजी खाल्ल्यामुळे किंवा याची चटणी खाल्ल्यामुळे आपली जी त्वचा आहे ती कोमल होते। ज्या सुरकुत्या पडलेल्या असतील त्या नाहीशा होतात आणि ज्या मृत पेशी आहेत त्या निघून जातात। तर याच्यासाठी खुरसाणी ही भाजी खायची आहे। तर मित्रांनो आपण या सर्व रानभाज्यांची व्हिडिओ बनवलेले आहेत। या भाज्या कशा बनवाव्या याचं सर्व व्हिडिओज आपण बनवलेले आहेत। वरती आय बटनमध्ये हे सर्व व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील। त्याचप्रमाणे त्या कशा बनवाव्यात त्यासुद्धा त्यांचे आयुर्वेदिक महत्त्व, त्यांची ओळख अचूकपणे दाखवलेली आहे। तर आपण या आय बटनमध्ये जाऊन त्या व्यवस्थितपणे सविस्तर बघू शकतात। त्यानंतर मित्रांनो पुढची रानभाजी आहे तोंडा किंवा याला आमच्याकडे कुसळा देखील म्हणतात। तर अशा कुसळ्यासारखेच यालासुद्धा असे भाग आलेला असतो आणि त्यामुळे ही भाजीसुद्धा खायला खूप चवदार आहे। आपली जी हिरवी मिरची आहे त्या हिरवी मिरच्याच्या पानासारखीच ही भाजी लागते। तर अशी ही दिसायला असते ही भाजी तोंडा किंवा त्याला कुसळा देखील आमच्याकडे म्हणतात। तर अशी ही भाजी विशेष करून आपल्याला रोगप्रतिकारक शक्ती आणि पचनशक्ती सुधारण्यासाठी ही भाजी खायची असते। अशी ही रानभाजी आपल्याला पावसाळ्यातच मिळणारी ही रानभाजी आहे। त्यानंतर पुढची रानभाजी आहे आळू। आळू ही आपल्याला परिचयाची अशी रानभाजी आहे। या आळूचे आपण कंदसुद्धा खातो आणि भाजीसुद्धा खातो। तर अशी आमच्याकडे हिरव्या देठाचा आळू असतो, हा विशेष करून जास्त खाल्ला जातो। काही ठिकाणी काळा देठाचा आळूसुद्धा असतो, तर तो आळू देखील आपण खात असतो। तर असं आळू याचे 2 ते 3 प्रकार आहेत। ही भाजीसुद्धा आपल्याला विशेष करून पचनशक्ती सुधारवण्यासाठी खायची आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये नैसर्गिक घटक असणारी ही रानभाजी आहे। त्यानंतर पुढील रानभाजी आहे चिचुडा, चिचुडे किंवा चिचुडे अशा अनेक नावाने ओळखली जाणारी ही रानभाजी। ही रानभाजी विशेष करून आपल्याला 1 ऑगस्ट ते 30 ऑक्टोबर या कालावधीमध्ये खायला मिळत असते। या भाजीची आपण जी फळं असतात लहान लहान ही फळं भाजी म्हणून खात असतो आणि त्यानंतर या भाजीसारखीच दिसणारे दुसरे जी गवतं आहेत ती म्हणजे रिंगणी आणि भुईरिंगणी। तर रिंगणी ही चिचुड्यासारखी दिसायला असते, फक्त मात्र याची जी फळं आहे ती सुपारी एवढी असतात, आकाराने मोठे असतात
आणि याची पानं जी आहेत ते वांग्यासारखे पानं असतात. या पानांना काटे नसतात आणि याचं जे फुल असतं हे सफेद असतं. असं हा रिंगणी मधला फरक. आणि त्यानंतर रिंगणी ही उंचीने अगदी 6 ते 7 फूट वाढत असते. त्यानंतर दुसरी वनस्पती आहे ती भुईरिंगणी. भुईरिंगणी ही अगदी जमिनी लगत वाढत असते, म्हणजे अगदी 2 ते 3 फूट फक्त वाढत असते आणि याच्या पानांना खूप काटे असतात आणि त्यामुळे आपल्याला चिचोड्यापासून अलग करता येते. त्यानंतर याची फुलं सुद्धा वेगळी असतात. फळं मात्र अगदी आपल्याला चिचोड्यासारखे दिसायला असतात. तर फळं ही याची आपण भाजी म्हणून खात नाही आणि याचं जे आयुर्वेदिक महत्व आहे ते वेगळं आहे, ते सुद्धा आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. याचे आयुर्वेदिक महत्व जर सांगायचं झालं तर ही चिचुडा वात, पित्त आणि कफनाशक आहे, म्हणजे त्रिदोषनाशक अशी रानभाजी आहे आणि त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये जी आपली पाचकता आहे ती सुधरवत असते. पचनशक्ती मंदावलेली असते ही सुधरवत असते आणि पित्त होण्याचा जो त्रास असतो तो कमी होत असतो. अशी ही रानभाजी चिचुडा चवीने थोडी कडवट असते. त्यानंतर पुढील रानभाजी आहे मेका. मेका आणि चिबूड अशा या 2 वनस्पतीमध्ये साम्य आहे. तर मेका ही आकाराने खूप छोटी, अगदी सुपारी एवढी आकाराने असते आणि अशी हिरवीगार दिसायला असते. चिबूड मात्र थोडा सफेद दिसतो आणि आकाराने मोठा असतो. आणि मेका आणि चिबूडचे पानांमध्ये साम्य आहे. चिबूडची पानं ही मोठी आहेत आणि मेकाची पानं ही लहान आहेत. तर असं आपल्याला अचूक फरक ओळखता येतो. आणि त्यानंतर मेका ह्या खायला गोड असतात, चिबूड हे अत्यंत कडू असतं आणि त्यामुळे मेका आणि चिबूड मधला आपल्याला फरक अचूक सांगता येईल. तर मेका आपल्याला अगदी 1 ऑगस्ट ते त्याच्या पुढच्या कालावधीमध्ये वर्षातून आपल्याला एकदाच खायला मिळत असते. तर अशी ही मेका आपल्याला सलाड म्हणून सुद्धा कच्ची खाता येते, जेवणाबरोबर कच्ची सुद्धा खाता येते आणि त्यामुळे आपली जी पाचकता आहे ती वाढत असते. त्याचप्रमाणे आपलं पोट साफ होण्यामध्ये मदत होते. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फायबर मिळत असते आणि त्यामुळे एक सलाड म्हणून आपण या मेकांना खाऊ शकतो. भाजी सुद्धा खूप छान लागते, भाजी सुद्धा आपण खाऊ शकतो आणि त्यामुळे आपल्याला या मेकांपासून नैसर्गिक गुणधर्म, नैसर्गिक घटक मोठ्या प्रमाणामध्ये मिळत असतात आणि वर्षातून एकदाच येणारी रानभाजी आहे, त्यामुळे अवश्य खाल्ली पाहिजे. पुढील रानभाजी आहे वाजदे किंवा बांबू कोंब किंवा वाजत्या अशा 2 ते 3 नावाने ओळखली जाणारी रानभाजी. ही रानभाजी विशेष करून आपल्याला 1 ऑगस्ट ते 30 ऑक्टोबर या कालावधीमध्ये खायला मिळत असते. ही रानभाजी आपण जी कोंब असतात या भाजीचे, ही कोंब म्हणून कवळी कोंब आपण भाजीसाठी घेत असतो. त्यानंतर या भाजीविषयी एक माहिती म्हणजे ही भाजी महाराष्ट्र शासनाचं जे वन विभाग आहे या वन विभागाने ही बॅन केलेली आहे आणि त्यामुळे ही भाजी जर खायची असेल तर आपल्याला स्वतःची वाजदे लावावी लागतील, स्वतःचे बांबू कोंब लावावे लागतील अशी ही रानभाजी. त्यानंतर या रानभाजींचे जर प्रकार पाहिले तर 4 ते 5 प्रकार पडतात. हे सर्व प्रकार आपण भाजी म्हणून खात असतो. काटेरी असेल किंवा साधा असेल हे सगळे बांबू आपण खात असतो. फक्त घेताना कोवळी कोंब घ्यायची असतात. तर याच्यासाठी आपल्याला स्वतःची वाजदे लावावे लागतील. आणि त्यानंतर या भाजीचे आयुर्वेदिक महत्व जर सांगायचं झालं, आपला पोटाचा जो कोटा आहे तो साफ होत असतो या भाजी खाल्ल्यामुळे आणि त्यामुळे पोटाच्या कोट्यासाठी ही भाजी खायची आहे. कारण या भाजीमधून मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला तंतुमय पदार्थ मिळत असतात आणि त्याच्यासाठी ही भाजी खायची आहे. म्हणजे महिलांच्या बाबतीत तर ही खूपच उपयुक्त अशी रानभाजी आहे. महिलांच्या पोटाचे कोठा किंवा मासिक पाळी संदर्भामध्ये जो काही इतर त्रास असेल तो ही भाजी खाल्ल्यामुळे साफ होतो आणि पोट शुद्ध होतं. पोटाचं जे शुद्धीकरण आहे ते होत असतं आणि त्यामुळे ही भाजी खायची आहे. तर अशी सुद्धा वर्षातून एकदाच येणारी रानभाजी वाजद्या किंवा बांबूची कोंब. त्यानंतर पुढील रानभाजी आहे कवला किंवा कवळा अशी ओळखली जाणारी रानभाजी. ही रानभाजी विशेष करून आपल्याला 1 ऑगस्ट ते त्याच्या पुढच्या कालावधीमध्ये खायला मिळत असते. ह्या रानभाजीला गरिबाची रानभाजी असं देखील म्हणतात, कारण ही भाजी बनवण्यासाठी खूप कमी साहित्य लागतं. अगदी हिरवी मिरची किंवा चटणी लागते. तर अशी गरिबाची रानभाजी म्हणून हिला ओळखलं जातं. आता या भाजीसारखंच दुसरं गवत जे असतं ते आहे लाजाळू. लाजाळू आणि कवलामध्ये खूप नॉर्मली फरक आहे. लाजाळूची जी पानं आहेत ती अगदी हात लावल्यावर मिटतात आणि कवल्याची मिटत नाही, असा या दोघांमधला फरक आपल्याला सांगता येईल. लाजाळूचं जे फुल असतं ते थोडं नॉर्मल पिंक कलरमध्ये असतं, याचं पिवळ्या कलरमधलं फुल असतं आणि त्यामुळे लाजाळू आणि ही कवला या भाजीपासून आपल्याला वेगळा करता येतो. त्यानंतर या भाजीचं जर महत्व सांगायचं जर झालं तर ही भाजी सुद्धा विशेष करून अगदी पोट साफ होत नसेल तर ही भाजी खायची आहे. कारण या भाजीमधून मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला फायबर मिळत असतात, तंतुमय पदार्थ मिळत असतात आणि त्यामुळे आपली श्रावण महिन्यामधील किंवा पावसाळ्यामध्ये जी पाचकता कमी झालेली असते ती ही भाजी सुधारण्याचं काम करत असते. याच्यामधून आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये हरितद्रव्य मिळत असतं, नैसर्गिक घटक मिळत असतात. अशी रानभाजी कवला किंवा कवळा. त्यानंतर पुढील रानभाजी आहे विधारा, समुद्रश्लोक, गोगलवेल किंवा समुद्रवेल अशा अनेक नावाने ओळखली जाणारी रानभाजी आहे. या रानभाजीची आपण पानं म्हणून भाजीसाठी घेत असतो
तर असे या विधाराचे 4 प्रकार पडतात। त्याच्यातले जे 2 प्रकार आहेत, जंगली विधारा आणि शेताच्या बांधावर असणारा आणि विशेष करून पानांना सफेद पट्टा असणारा विधारा आपण भाजी म्हणून खात असतो। तर याच्या पानांच्या खूप छान अशा वड्या बनतात। तर याची भाजी विशेष करून आपल्या शरीरामध्ये जखम असेल किंवा तोंडामध्ये जखम असेल, तोंड आलं असेल किंवा शरीरावर जुनाट जखम असेल आणि ती बरी होत नसेल, त्याच्यासाठी ही भाजी खायची आहे। किंवा या पानांचा रस आहे तो काढून या जखमेवर लावायचा आहे, किंवा पोटात जखम असेल तर सकाळी उपाशीपोटी घ्यायचा आहे, किंवा तोंडात जखम असेल तर सकाळी तोंडामध्ये हे रस घेऊन त्याच्या गुरवळ्या करायच्या आहेत। याच्यामध्ये आराम मिळतो अशी ही रानभाजी विधारा, समुद्र श्लोक किंवा गोगलवेल विशेष करून आपल्याला अगदी 30 जून ते त्याच्या पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला वर्षातून एकदा खायला मिळत असते। काही ठिकाणी विधारा हा आपल्या झाडांवर सुद्धा लावलेला असतो आणि त्यामुळे याची भाजी आपल्याला वर्षभर सुद्धा मिळू शकते। आपल्या घराच्या बाहेर सुद्धा या विधाराला आपण लावू शकतो आणि याची सावली आहे, इतकी सुंदर सावली पडते। तर सावली म्हणून सुद्धा या विधाराचा आपण घराच्या बाहेर अगदी झाडावर असेल किंवा झोपडीवर याचं वेल लावू शकतो आणि त्यामुळे आपल्याला याची सावली वर्षभर मिळत असते आणि त्याच्यापासून आपल्याला भाजी सुद्धा बनवता येत असते। तर पुढील विधाराचा जो प्रकार आहे तो आहे विषारी विधारा। आता हा विषारी विधारा कसा ओळखावा, तर या विधाराच्या ज्या पानामागे जे भुरकट कलर आहे किंवा भुरकट पट्टा आहे तो दिसत नाही आणि विशेष म्हणजे या पानांवर खूप पुरळ आलेलं असतं, या पानांची वाढ सुद्धा चांगली झालेली दिसत नाही, असा हा विधारा आपल्याला अचूक ओळखता येतो। आणि तिसरं म्हणजे या पानाला हात जरी लागला तरी खूप खाज येते आणि अंगावर सफेद किंवा लाल पट्टे येण्याची शक्यता आहे, असा हा विषारी विधारा। या विधाराच्या पानांची आपण भाजी खात नाही किंवा वड्या बनवत नाही आणि त्यामुळे हा विधारा खूप काळजीपूर्वक बघायचा आहे, याच्यापासून आपल्याला नुकसान होऊ शकतो आणि त्यामुळे हा विधारा अचूक ओळखून आपल्याला वेगळा करायचा आहे। याच्या पानांची आपल्याला भाजी करता येत नाही, खूप विषारी असतो। चौथा जो प्रकार आहे विधाराचा तो आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होतो आहे। तर मित्रांनो, असा माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आणि त्यानंतर आपल्या भागामध्ये या भाज्यांना काय काय नावं आहेत हे कॉमेंट सेक्शन मध्ये नक्कीच कळवा। तर मित्रांनो, आपल्या पूर्वजांनी जवळजवळ 3000 रानभाज्यांचा शोध लावलेला आहे आणि त्यामुळे ह्या भाज्या आपण टिकवल्या पाहिजेत, वाचवल्या पाहिजेत आणि त्याचं संवर्धन केलं पाहिजे, हाच माझा उद्देश आहे। आणि त्यामुळे पुढील पिढीला या रानभाज्या नक्कीच पोहोचतील आणि नक्कीच या भाज्या आपल्या मित्रांना, आपल्या सहकाऱ्यांना किंवा आपल्या नातेवाईकांना पोहोचवा। त्यानंतर ह्या भाज्या टिकवा, त्यांचं संवर्धन करा आणि नक्कीच आपल्या पुढच्या पिढीला माहिती होतील, यात शंका नाही। तर भेटूया पुढच्या नवीन अशा माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये। तोपर्यंत मित्रांनो, रानभाज्या खा, हेल्दी, मस्त, स्वस्त, आनंदित राहा आणि स्वतःची काळजी